नमस्कार मंडळी, तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये। सध्या मी आहे कणकवलीत। सकाळी एका कामानिमित्त मी कणकवलीमध्ये आलो होतो। आता दुपारचे 3 वाजलेत। माझं काम पण झालं आहे आणि आता संध्याकाळची तिकीट आहे माझी रात्रीची 8ची कोकण करण्याची। तर तोपर्यंत थोडा टाईमपास करण्यासाठी मी आणि एक मित्र येतो इथे। आम्ही आता चाललो आहे सावडाव धबधब्यावर। तर इथून आम्ही जाणार बाईकने। ते पाठीमागे बघू शकता कणकवली बस डेपो आहे आणि इथून आम्ही सावडाव धबधब्याला जाणार आहे। तर मित्रांनो, आहे शुभम परब आलेला आहे गाडी घेऊन। इथून आम्ही जातो आहे सावडाव धबधब्याला। पाऊस सुरू झाला की पावसाळी पर्यटनासाठी आपसुकच पावलं वळतात ती धबधब्यांकडे। कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वर्षा पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेला कणकवली तालुक्यातील सावडाव हा धबधबा मुंबई गोवा महामार्गावरून जवळ असल्याने पर्यटकांची या धबधब्याला मोठी पसंती आहे। मुंबई गोवा महामार्गावरून कणकवलीवरून मुंबईकडे जाताना 10 किलोमीटर अंतरावरती सावडाव गावाकडे जाणारा फाटा लागतो। या फाट्यावरून आतमध्ये शिरल्यास 5 ते 6 किलोमीटर अंतरावरती धबधब्याकडे जाणारा प्रवेशद्वार लागतो। सध्या ग्रामपंचायतीने आतमध्ये प्रवेशासाठी प्रत्येकी 5 रुपये प्रवेश फी लागू केली आहे। मंडळी, इथे धबधब्याच्या इथे आलो आहे आणि इथे पार्किंगसाठी जागा आहे। 10 रुपये पार्किंगचे घेतात आणि आत्ता इकडे धबधब्याचा आवाज यायला लागला आहे। अजूनही मंडळी आलेली आहे, दिसतात गाड्या लागल्यात। चला तर मग आता धबधब्यावर जाऊया। गर्द वनराईतून 30 फूट उंच काळ्या कातळावरून फेसाळत कोसळणारा हा धबधबा पर्यटकांसाठी अतिशय सुरक्षित धबधबा आहे। मंडळी, इथे धबधब्याच्या इथे माझ्या भावाची मुलं भेटले दोन, प्रथमेश, वैष्णवी आणि स्वप्नेश। ते पण इथे आले तळ्यावरनं।
मस्त सुंदरसा हा इकडनं व्हाळ आहे आणि इथून खाली धबधबा तयार होतो. तर मंडळी 4:30 झाले आणि पाऊस पण सुरू झाला आहे. तर आता मी निघतोय परतीच्या प्रवासाला. कणकवलीला जातोय मी आणि हा गावी जाईल आपल्या. तर हा व्हिडिओ संपूर्ण तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.